समस्त कोकणी बांधवांचं माझा नमस्कार. मी गीता वागले. तुम्हा सगळ्या गोष्ट असल्यासारख्या मस्त समय लागायचं. आमच्या समाजाच्या अनेक क्षेत्रांत विविध रंगांत मस्त साधने केले. महिलांचं पुरुषांचं आम्ही हित बोलीन ह्या विश्व कोंकणी केंद्र मंगळूरू ह्याचा एक लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओ बोलीन त्यांचे संदर्शन करून त्यांचा परिचय तुम्हा सगळ्यांचो करीत त्यांचा त्या विद्या क्षेत्रांत असले पिरे, शैक्षणिक क्षेत्राच्या विविध रंगांत असले पिरे, कला क्षेत्रांत असले पिरे, तसंच मस्त क्षेत्रांत साधने केले व्यक्तींचा परिचय तुम्ही अदुसर करून घेतला असत. आज तसलच अनेक व्यक्ती एक सदा चटवटिकेच्या महिले म्हटल्यार चूक होईना, सदा हसनमुखी वृत्तींत शिक्षकी जाल तरू प्रवृत्तींत एक कलाविदे होऊन आमच्या समाजांत मस्त नाव पावलीस कारकळची उषा नायक ही आज आमच्या ह्या एक लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओंत यूट्यूब चॅनेलांत तुमच्या समोर बैसन असा. त्याच आमच्या हे एक कोंकणी केंद्रसून लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओच्या तर्फेसून तसंच आमच्या समस्त कोंकणी बांधवाच्या तर्फेसून स्वागत करत असा. स्वागत उषा मॅडम. नमस्ते. सगळ्या कोंकणी समाज बांधवांचं गौरवपूर्वक वंदने करीत असा. आम्ही ह्या एक चॅनेलांत बदल क्षेत्रांत साधने केल्यांसहित बोलीन आमच्या जनाचं त्यांचे परिचय होऊन सगळ्या आणि त्या साधकांच्या एक परिचय घेऊन त्याच्या प्रेरणे घेऊन आमच्या समाजाच्या आत्ताची फोडशे काय असं त्या एक इन्स्पिरेशन घेऊन पुढलं दिसत त्यांनी व एक बदल क्षेत्रांत त्यांच्या आसक्तीच्या क्षेत्रांत साधने करल्याव्या म्हणाच्या एक उद्देशार आम्ही ह्या एक संदर्शन प्रतिपावटीवर करीत त्यांत असं. आज तुम्ही ह्या स्टुडिओस आयलेसात तुमच्या एक परिचय व्यक्ती परिचय असले पिरे, तुमच्या क्षेत्राचे परिचय असले पिरे, प्रवृत्तीच्या हव्यासाचे परिचय असले पिरे, अग्या रीतीने आमच्या जनाचं परिचय करले तुम्हा पिलं विचरण घेत असा. अगदी पुढे तुमच्या एक गाव जन्मस्थळ असंदे आता असंच्या गाव असंदे तुमच्या अम्मा बाबांच्या बग्गे ह्या एक चूर आमच्या जनांचं परिचय करून द्यावला म्हणून मी विचरण घेत असा. उषा नायक कारकळा. माझे बाबा दामोदर नायक, अम्मा पद्मावती नायक. मी धाकल्या असतानाच बाबा तीरण गेलते. एक साधारण एक 4ने क्लास असत. त्यानंतर माझ्या अम्मा आणि माझ्या भाऊ बहिणी यांनी पुरवठा होऊन आमचे एक संसार पुढे येलेनी. आज मी ह्या म्हणतास काय ऐल सहा त्यास पूर कारण माझ्या अम्मा भाऊ बहीण संगायला इष्ट पावता. माझे बाल्य एक 5ने क्लास सुरू मी कारकळंत जयंतीनगर स्कूल संगन हित माझे शिक्षण झालं. त्यानंतर काबेट स्कूल माझ्या 7ने क्लास सुरू काबेट स्कूल गव्हर्नमेंट स्कूलान शिकलं मी. 8नेच्या पर्यंत 8नेसून PUC सुरू मी कारकळच्या प्रतिष्ठित SVT महिला कॉलेजांत शिक्षण घेतलं. त्यानंतर माझ्या डिग्री कारकळच्या भुवनेंद्र कॉलेजांत झाला. माझ्या MA मी अर्थशास्त्रांत MA केला. ह्या मंगळूरू विश्वविद्यानिलयांत मी अर्थशास्त्रांत MA केला. त्यानंतर अलगप्पा विश्वविद्यानिलय ह्यांत मी MPhil पदवी घेतल्यांत. ग्रॅज्युएट मात्र नाही, त्याच्या वट्ट MA करून स्नातकोत्तर पदवी घेऊन त्याच्या वट्ट MPhil करून घेतला जातं. त्याच्यानंतर आता शिकन आता MPhil करून किती वर्ष झाली तुम्ही? MPhil करून एक सुमार 12 वर्ष झाली. 12 वर्ष. 12 वर्ष झाली. त्या टायमाचं तुम्ही बाबा लहान असताना तर तिरवण गेले म्हटलं तर तुम्हाला शिकाले इन्कम सोर्स कसाला होते? अम्मा काहीतरी कामार होती हा, नाहीतर खैल आधारावर तुम्ही शिकल्यात? नाही, अम्मा कोण कामार नाही ते आमच्या घरा. अम्मा बदलांच्या घरा जाऊन काम करीत होती. होय. आणि आम्हाला काही शात आधी पुरवून ते सोडून येईल ते बाबांच्या मात्र ऐकलं गोत्ता आम्हाला बाडिगेच्या घरांत होता. आम्ही धाकले एक बाडिगेच्या घर ताई लाईट हो नाही ते आम्हाला. इव्हन डिग्री शिकासर गार लाईट नाही ते आम्हाला. त्यापर्यंत त्याच माझ्या पोस्ट ग्रॅज्युएशन करल्या तर
ಅಂದ್ರೆ ಮಿಶಿಕಂಜೆ ಅಂತ ಹುಷಾರಂತೆ PUC ಇಂತ ಕಾರ್ಕಳ ತಾಲೂಕು ಅಂತ मी फर्स्ट आयलंत आर्ट सेक्शन अंत त्या आपण डिग्री झालं म्हणजे लेक्चर सांगल्यानी तू पुढे शिकायला सांगायचे एक सांगल्यानी बट तसे शिकायचे दुड्डू नाही ते खायचं नाडून त्यानं मेगे एक लोन घेऊन केनरा बँक ಅಂತ त्या लोन गावांचे भारी कष्ट अंते आता एज्युकेशन लोन हवेसारखे गावता बट त्या टाइमवर लोन गावांचे नाही अंते तरी माझे एक गुर्ताचे एक व्यक्ती म्हणते त्यांनी एक त्यांच्या बँकच बोलल्यावर ना मला एक त्याचा 5,000 त्या 5,000 संत ठरलं एक होय मस्त 5 लक्ष 5,000 घेतलेलं मी ते तरी माझे MA त्यांना झालं सुमार दुड्ड त्यांत उरले ते त्यानंतर मी काम ಸೇರಲ್ಲ नंतर ते एक माझे एज्युकेशन लोन क्लिअर केलं. तुम्ही आता इथल्या गे शिकल्यात तुम्ही किती जण धाकले तुमच्या आम्हा बाबांचं? आम्ही 5 जण भोडशी माझ्या मी धाकले लास्टच्या अग्ग्यांच्यावನು माझे 2 अण्ण 2 अक्का अण्ಣ थोरलಣ್ಣ इलेक्ट्रिशियन म्हणून काम करीत होता धाकलಣ್ಣ बॉम्बेंत एक ऑफिस ಅಂತ काम करीत होता तसेच थोरलಕ್ಕ संतर बगीन ओरडದಂತೆ मस्त गॅप मालेणी त्यांचं मस्त बगीन ओरडದಂತೆ मी अनेक लाख माझ्या टायलरिंग करीत असं तसं एक सामान्य कुटुंब आमचे सामान्य कुटुंब मस्त भंगार तुम्ही त्या टाइमवर एक डिग्री करले व तुम्ही एक लोन घेतल्याचा सुद्धा ना कितल्या कष्टाचा मिळून एक मनस्थिद्धारे मार्ग म्हणण्यासारखे तुम्हाला शिकायला एक इष्ट होता त्या मित्रांनी आणि घरच्यांच्या प्रोत्साह बघे त्या एक वातावरण असल्या मित्रांनी तुम्ही शिकलात मग MA कत्तू कुडल्याच तुम्हाला उद्योग गावला? होय मी MA करून बाहेर येत ना मी शिकलेलंच कॉलेज SVT कॉलेज ते डिग्री प्रारंभ झाला मी शिकलेल्या वर्षाची डिग्री प्रारंभ झाला मला भारी खुशी झाला अंदर मी शिकलेल्या कॉलेजनी आणून ते ऍप्लिकेशन घेतलं माझे इंटरव्ह्यू ते लाईक झालं सिलेक्ट केलं थई मी ಸೇರಲ್ಲ त्या माझ्या काही मी ಸೇರಲ್ಸ फर्स्ट आदलो त्याचं कॉलेज मी काम करीत असं त्या मला एक भारी खुशी असं. आधी एक विद्यार्थिनी होऊन त्या कॉलेजनंतर शिकलात तुम्ही त्याच्या प्रांत त्याचे शिक्षक येऊन प्राध्यापक म्हणून आजले तुम्ही एक त्या कॉलेजच्या प्रिन्सिपाल म्हणून काम करत असत त्यांनी जेव्हा तरी एक हेम्मे की त्या म्हणताना एकच स्कूल शिकान त्यांचाच उद्योग करून म्हणताना अज्ञान होते अवकाश गावात एक भाग्य माले गावचा तर माझ्या अम्मा बाबांच्या आणि गुरु हिरियांच्या अज्ञांच्या प्रोत्साह खंडित त्यांच्या एक मला एक आशीर्वाद त्याने मी आदल्या त्या कॉलेजून काम करते मला मस्त खुशी असं कोणाला असलं एक भाग्य कोणाला गावाला साध्य नाही. खंडित वृत्ती जीवनानंतर तुम्ही काय तुमच्या हव्यास होत्या आमच्या एज्युकेशन ह्यांत मस्त हव्यास असतं वृत्ती जीवनात ಸೇರलेपर्यंत तुमच्या मुख्य हव्यास काय? मी ऍक्च्युली वृत्ती जीवन मी अर्थशास्त्र उपन्यास घेऊन काम केलं त्याच्या ಒಟ್ಟು मी एक NSS राष्ट्रीय सेवा योजने कॉलेजांत NSS ऑफिसर झालं मी पूर्व काम केलं कॉलेजांत खैल जबाबदारी लायक नाही काम केलं NSS माझ्या जीवनांत एक प्रमुख झाले एक मी सक्सेस काहीतरी जलसे तर आज काहीतरी 4 बोलत असतं तर खंडित असं NSS कारण म्हणून सांगायला होता तर NSS ऑफिसर झालं त्या काम 5 वर्ष मी काम केलं कॉलेजांत त्या मला बेस्ट NSS ऑफिसर स्टेट लेवल अवॉर्ड गावला त्याच माझे NSS युनिट असो आमच्या कॉलेजच्या बेस्ट NSS युनिट स्टेट लेवल एक अवॉर्ड गावला त्याच वर्ष माझे स्टुडंट त्याला नॅशनल अवॉर्ड NSS गावलो तसं 3 अवॉर्ड एकच वर्ष येईल 2007 एक भारी एक आज होत्या मंगळूर युनिव्हर्सिटी तसं आमच्या पुरा एवढं आमच्या कॉलेज येऊन दाखला कॉलेज एक झालं तरी तसं एक अचिव्हमेंट NSS ಅಂತ थोरल्या कॉलेज करायला साध्य होणे एक मला मस्त खुशी असं त्या ಬಗ್ಗೆ तुमचे एक ನೇತೃತ್ವ NSS म्हणायचे स्टुडंट असते कॉलेज असते आज चुकोट नाव पावलेसा त्या आम्हासो काढता की त्या म्हणताना तुमच्या चुरुक स्वभाव मालेवर तुमच्या गुर्त आजकाल नाही साधारण एक 20 वर्ष झाली तुमच्या गुर्त होणं त्या तकात बघता तुमच्या एक चुरुक स्वभाव असाली प्रे तुमच्या ऍक्टिव्हिटीज अज्ञ क्षेत्रांत ऍक्टिव्हिटीज बघित असा आम्ही त्या खंडित तुम्ही खैल काम दिलं तर एक त्या यशस्वीने करतात म्हणांच्या तुमच्या तोंडारच कळता त्या कसाला होगळी काही खंडित नाही आम्ही बघित तसा तसाच तुम्ही एक चोकोट वाग्मी म्हणांचो मी कळण घेतल्याचा मस्त वर्षा लागायच बघता खैल विषयांत तुम्ही एक भाषण करले सांगलं तर भारी चोकोट होणं जणांच्या एक
मन मुट्टुವಂತೆ म्हणसारखे त्या मनास लागासारखं तुम्ही भाषण करतात. ह्या कले तुम्हास कदापासून विद्यार्थी जीवन अंतच होते हा मगे विद्यार्थी जीवन ಅಂತ ಹೊಂತೆ मी भाषण करूनच्या कले मला होते तर प्राईज आगे गावात होते गल त्यानंतर आमच्या एस्पेशली आमच्या समाजाचे एक महिला मंडळी छान जाऊन आमच्या भाषेत आमच्या भाषेत बोलायला पुरं होला आम्ही एक भाषण देवलं तर आमच्या भाषेच्या वर आम्हाला थोडं हिडीत हवं लागतात. तसं थई मला मस्त एक अवकाश श्रद्धे व्हावे अभिमान व्हावे. होय खंडित आमच्या भाषणांच्या खंडित सांगितलं तर ಕೆಲವೊಂದ್ಸಲ आमची भाषा बोलायच एक नमुनी हिंजरी कन्नड बोलतो तुळू बोलतो बोलायला ना माझ्या अभिप्रायाने काही भाषण देणार सांगतो आमची भाषा बोला इथल्याला ऐकायची भाषा असा आम्हीच बोलतो बदल पुढल्या जनरेशनच आमची भाषा खैल म्हणून कल्याण सुंदर आहेत. तसं मला भाषेच्यावर भारी एक अभिमान कोणा पिलो होते आमच्या भाषेनेच बोलायचं कन्नड बोलायचंच नाही. कसं एक भाषणाच्या कला मला दखलंच एक ऐलंत खायला तुम्ही एक पुढे जाऊनच्या आमच्या घरच्या परिस्थिती काही रायस अंत्या बडताना अंत्या जलतरी मी काही एक ಡ್ಯಾನ್ಸ್ असं स्कूल अंत ಡ್ಯಾನ್ಸ್ होऊन खायला तुम्ही एक पुढे जाऊनच्या एक अभ्यास मालते अंत्या दखलसून एक अदिल्य हव्यास आता पुढे येऊन आज औषा ठरल्या रूख होऊन वृक्ष होऊन रवल्याचा आम्हाला कळलेलं म्हणतं असं सुमार हव्यास तुम्हा पिल्याचं तरी ವೀಕ್ಷಕಂದು तुमच्याच तोंडसून तुमच्या हव्यासाच्या ಬಗ್ಗೆ खैलಗ್ಗೆ हव्यास असा तुम्हाला म्हणून सांग. माझ्या यक्षगान नंतर आम्ही यक्षगानाच्या ಬಗ್ಗೆ सांगायला तर ह्याच एक प्रेरणा शक्ती नंतर माझ्या अम्मा सांगायला होते किती सांगतर दक्लेसून आम्ही यक्षगानच दांच्या ते किती बघितो ಅಂತ ಕಾರಣ ನಮಗೆ ಗೊತ್ತನೆ तर अम्मा बोले ಹೊರತಂತೆ ಪ್ರತಿ ಶನಿವಾರ ಗಾಂಧಿ ಮೈದಾನ खेळ होतो ಅಂತ त्याचा पुरा तिकेटाचे खेळ मस्त उन्हे तिकेट अंत आम्ही जाऊन बघितो अंत आणि त्याप्रमाणे द्यायला ते निघतात अंत पुरं करीत अंत जाऊन भाईवर वैसन यक्षगान बघून आज सगळं बघितो अंत त्याचे एक मनानंतर यक्षगानाचे पद्य आकाशवाणी मंगळूर आकाशवाणी प्रति बुधवार येतो अंत आम्हाला त्याचं ते एंटरटेनमेंट टीव्ही नाही कायो नाही काय तुम्हाला ಗೊತ್ತसा कोणाच्या गारो कायो नाही सो त्या एक यक्षगानाच्या पद्य ऐकायच्या त्यापुढे भारी एक खुशी होता. निघे त्यानंतर मी हायस्कूल असताना एकदा यक्षगानांत पार्टिसिपेट केलं ते एकदा होय पात्र केलं मी तरी माझ्या मनात एक होत्या एक यक्षगान करलव्या पुढे जावलव्या संघांच्या एक होत्या. त्यानंतर आम्ही 2009 आमच्या देवळांत आम्ही एक रूपसंहिता याग झाल्या त्या टाइमर आमच्याच एक होय येणाळंत ते आम्ही एक यक्षगान करूया आमची एक महिला यक्षगान तंड बांधण्याच्या माझ्या मनात काय आईला त्यास पूरक होऊन पुरा वदगणायला आमच्या परमपूज्य स्वामीजींच्या उपस्थित होत्या ते तसं एक पुरस एक टाइम येताना आपला फोन तर सांगतात मात्र एक इच्छा होती जसं एक यक्षगानाच्या आम्ही एक केंद्र संघ महिला आमच्या RSBच्या श्री महालक्ष्मी महिला यक्षगान मंडळी लक्ष्मीपुरा एಣ್ಣೆಹೊಳೆ ಕಾರ್ಕಳ हे एक तंड 2009 आम्ही केला. आज त्यांचं कितले सदस्य नंतर आम्ही त्या पात्राच्या वर जाणता पात्र एक 10 जण ह्या बदल तर 10 जण 12-15 जण केलं असा. तसं केल्यानंतर आता आमची फोर्सीपुरा थोडं बेंगळूर कामारपुरा सोडते गावाला थोडं कष्ट होता तरी आम्ही ऍडजस्ट होऊन आता मी प्रॅक्टिस पण आम्ही करीत नाही थोडा ಗೊತ್ತಸ आम्हाला त्या रीतीने थोडं कसं ऍडजस्ट करणं तर करीत असं आम्ही बस त्या विषयात भारी खुशी असं यक्षगान नंतर एक लाईक झालं उत्कृष्ट झालं एक कला यक्षगान. तुम्ही आता यक्षगान साधारण किती प्रसंग केले सर? आम्ही एक 10-15 प्रसंग केला यक्षगान होय 10-15 आमच्या 2009 स्टार्ट झाल्या. आम्ही प्रतिवर्ष नव्या प्रसंगी म्हणजे आमच्या देवळांत एಣ್ಣೆಹೊಳೆच्या देवळांत आम्ही नव्या प्रसंग दीपोत्सव घेऊनच्या त्यानंतर बदलकडे यक्षगानाच्या त्या प्रसंग करता. हा तुम्ही देवळांत सोडून इंगळकडे व पूरकडे आणि इथं बॉम्बेंದು दೊಂದ गेला ते भीष्म विजय केला सुधानु मोक्ष वरदसिद्धी विनायक डोंबिवली ते त्यांनी एक अवकाश दिले 2 अवकाश दिले. तसे बँगळूर RSB संघ अदिल्लके हे RK मामा प्रेसिडेंट होऊन त्या टाइमर त्या कमिटीचे सगळं आम्हाला बोलले त्याला एक भीष्म विजय करायला अवकाश दिले आणि परांचे RSB संघ बँगळूर त्यांचे एक सत्यनारायण पूजा होत्या त्यास RK मामा त्यांच्या प्रायोजकत्वावर एक आम्ही ते कृष्णार्जुन काळग संघांचे यक्षगान केला मस्त खुशी झाल्या. आणि आमच्या मोंतीमार देवळपर्यंत ब्रह्मकलश झाला त्यास आम्हाला एक अवकाश दिले द्रौपदी प्रताप संघांच्या यक्षगान केला. आणि मोगेरू देवळा थैव आम्ही सुधानु मोक्ष केलंत बंटकल्ला देवळा आमच्या थै 2 आम्ही यक्षगान केलंत ते एकदा सुधानु मोक्ष केलंत आणि एकदा भीष्म विजय केलंत. तसेच मणिपाला
RSB संघ मणिपाल RSB भवनांत स्वामीजींच्या ते चातुर्मास्याला होत्या तेदव आम्ही ते भीष्म विजय केलता ते ताळमधले आम्ही केलं होते आणि कारकळांत आम्ही थंय यक्षगान आणि ते सांगता आमच्या समाजाचे मस्त सपोर्ट केलं बदलणी केलं आमच्या समाजाचे आम्हाला मस्त एक सपोर्ट दिलसो त्यावरून आम्ही आज काय थोडं तरी आमचे एक नाव असं तर खंडित एक अग्या समाज बांधवांच्या आणि अग्यांचे एक प्रोत्साह असलेल्या निमित्ताने साध्य झालं ही बदलकडे यक्षगान करताना तुम्हाला काही प्रायोजक गावतो होय त्या ते कोणी बोललेल्यानी त्यांचे एक असता आता तुमच्या देवळांत तुम्ही यक्षगान करतात त्यास तुम्ही आर्थिक हे कसं तुम्ही जोडणे करतात तर देवळांना तर आमचेच देवळ असतात ते बदल पुरा खर्च असता त्या संघाचे हे करून तरी वेशभूषण म्हणताना यक्षगान करलं सांगलं तर एक 30,000 सर खर्च असा संघाचे आम्हाला थोडं देत होतं मी काय असं मीच इतल्या वर्षातून मीच हात सुन माझ्या इंटरेस्टने मी केलं असा तसं मी तर हात सुन घालून ते एक पुढे वरीत असा आमच्या पोट सॅम्पल एक रुपये मी अजून घेतला नाही त्याने काम करीत असलं तरी मी अजून सर मेंबरशिप काय केलं ना काही केलं नाही माझ्या अक्काच्या घरा प्रॅक्टिस करता माझ्या अक्का जेवणाच्या पुढे त्या बघून घेता तसं असं चलत तसं देणे अजून म्हणते आम्ही एक संघ संस्थे करूनच्या कष्टाच्या विषयाने त्या कंटिन्यू करून पुढे पर्यंत फक्त अडचणी जणांच्या काहीतरी बोल नाहीतर आर्थिक स्थितीची अडचणी तसं असताना आम्हाला त्या संघ संस्थे आरामाने चलासारख्या हुशार झाले तर आम्हाला जणांचं प्रोत्साहन हव्या आणि आम्हाला थोडे आर्थिक स्थिती आमची थोडी गट्टी असल्या ना त्यासाठी नाहीतर अनेकल्यानेच घालून दे अनेकल्याने बघून दे म्हणून आम्ही राहू तर आम्हाला गावत नाही आम्ही तो थोड्या जागा करायला लागतं की त्यामुळे आमच्याच संघ संस्था झाल्या मित्रांनी त्या उरसव्या झाल्या तर पुढे उरसव्या झाल्या तर आम्ही थोड्या त्यागा मनस्थिती आमच्या भितरून करून घेऊन आम्ही स्टार्ट केलं असं त्या पुढे धावलं तसं मी आमच्या खुशी असं आम्हाला खुशी गावतात आमच्या हव्यास चोकोट प्रोत्साहाचे वातावरण निर्माण झालं तर आम्ही खर्च घातला तर फार नाही खुशी राहण्या सांगा की म्हणतात संघ संस्थेबांधाने आम्हाला असं आम्ही बघलंच आहे कसं संघ संस्थेचे सांगायला सुलाभ काहीतरी कार्य करताना काय उरे एकट्याच्या माथ्यावर पडताना होतं आम्ही केलं नाही या संघ संस्थे म्हणजे एक छल असता असायला व्याच छलावा असायला तसला निजमून तरी आम्ही इथल्या वर्षाला घेत बघतसा तुम्ही यक्षगान आम्ही व्हॉट्सअप अंतागे तुमच्या व्हिडिओ फोटोस पुरा बघतसा खुशी होता की ते म्हणताना आमच्या जातींत एक महिला मंडळ आजकाल असं भजना मंडळी असं एक यक्षगान मंडळी स्थापने करून त्या एक चुकोट रीतीर पुढे होरत तसा निंत नीरू होईनंतना पुढे होरत असत तेदा ते यक्षगान करीत असत तुमच्या काय एक प्रतिभे असा तुमच्या त्यात तुमच्या म्हणणे आमच्या समाजांचे मस्त जणांच्या योगदान असं त्यांच्या प्रतिभे एक अनावरण करले एक अवकाश हो यक्षगानाचे इंटरेस्ट मस्त जणांचा वेदिके गावात तर ह्या एक वेदिकेवर सृष्टी करून तुम्ही त्यांस एक अवकाश देऊनच्या मित्रांनी मस्त जणांचं त्या एक तुमच्या मित्रांनी ती पुढे आईली म्हटल्यावर चूक होय ना त्याने बघित असेल विचार मग काय हवी असायचा मला कळलेलं तर भजनेचं एक हवी असतो मस्त असा एक भजना मंडळी भजन करता पूरा कಡೆ वर्ष लागत भजना मंडळ ಭಜನಾ ಮಂಡಳಿ 2003 आम्ही स्टार्ट केलं होय त्यानं निरंतर होऊन पुरा कडे जाऊन भजने करता साधलं भजने होत असं मनस एक मस्त खुश देऊन मस्त खुश नसतं बैसन एक आम्ही देवाच्या समोर बैसन एक भजने सांगलं तर भारी एक खुश भजना मंडळी तुम्ही असं एक 10-15 जण असा ಎದ್ದೋ ಪೂರ ಏನ್ ತಗೊಂಡ್ तुम्हाला बसताना संघ संस्थे सांगताना पुरे येऊन नाही कितल्या जण येतो तिथल्या जण जाऊन आम्ही साधारण आम्ही एक चुकी येत नाही केलं तसं जाऊन एक भजन निरंतर महिला मंडळीतल्या वर्ष लागायत असा महिला मंडळीच्या मूलक तुम्ही काय काय काम करता असत महिला मंडळीच्या मूलक आम्ही सांगतर आधी आम्ही पुरा काही हेल्थ कॅम्प करीत होता त्याचे जण येत बट काही ते पुराकडे हेल्प कॅम्प हॉस्पिटलचे येऊन पुराकडे आम्ही आधी गर्भकोशाच्या कॅन्सर तपासणा शिबिर त्याबरोबर वर्ष करीत होता
बट आता सध्याच प्रॉब्लेम तर ते जाल्ले मित्याने हा ज्यांना सोट्ट करून त्यांना इटलं मिनिमम इटलं जन हरवणं असता तसं आता त्या एक करीत नाही सा. आणि असं धार्मिक कार्यक्रम आम्ही करीत असा धार्मिक कार्यक्रम देवळांत तुमच्या देवळाच्या कार्यक्रमांत धार्मिकाच्या आठवड्यात आम्ही भाग घेत. आणि काय झालं तरी आमच्या महिला मंडळाच्या काय झालं इटलं काय आम्हाला कॉन्ट्रीब्युशन देवळाचा त्या देता आम्ही तसं पुरंतो अजून सुरू आम्ही ते असा देवळांत एक कड्डी महिला मंडळी होऊन किती वर्ष आम्ही महिला मंडळ 2001 स्थापन झाली. चातुर्मास संदर्भात इंदुमती प्रभुतेनी अध्यक्ष होऊन काम केले. मी त्याचा सेक्रेटरी होऊन होते फाउंडर सेक्रेटरी मी ती फाउंडर प्रेसिडेंट होते. त्यापर्यंत नंतर मी प्रेसिडेंट आल्यानंतर कोणाला दिल तरी त्याने घेऊन तयार त्याचे प्रॉब्लेम जबाबदारी काम हवे तर करता जबाबदार घेऊन नसती होत तसं तर मी मला समोर नाही मी तुम्ही होलं मी करतच काम तर नाही तुम्ही असं आम्ही असतात खंडित असं जबाबदार बदल कडेन पुरवलं त्यासोबत जागडं होऊन आम्ही बघितलं मला आश्चर्य येत आहे तर पुरा कडेन होता बट आमच्यात तसं नाही आमच्यात थोडेकडे होईल तरी जबाबदार ठेवले थोडे पाठी ಕೆಲವಡೆ जबाबदारी घेऊन फाटी बघतात ಕೆಲವಡೆ हव्या संघांच्या होत असतात पण तसं आहे तरी आम्हीच केलं आम्ही तर गेलो नाही तर ते रोवण ना त्या होलो आमचा उद्देश इटला आम्ही स्थापने केला पडाल ना पुढे दाव लावण्याच्या उद्देशाने आम्ही त्यांत अजून सूर्यदेवाध्यायाने आम्ही काम करीत असा. आणि तुमच्यात वैवाहिक जीवन तुमचे यजमान काय करतं तुमचे धाकली कितली ते काय करतं म्हणून त्याच्या ಬಗ್ಗೆ थोड्या आमच्या वीक्षकांचं सांगा. माझ्या यजमान सुरेश नाईक त्याने स्टेट बँक ऑफ मैसूर अंत होते त्यांच्या रिटायरमेंट झाला रिटायरमेंट टाइमवर त्यांनी मॅनेजर होऊन ते स्टेट बँक ऑफ इंडिया झालं त्याला तसं आता घर असत. आणि मला दोघा पोर्शीची इलं दोघांचं ओरड जसा होय एकला ते आणि त्याच्या बाईल नेदरलँड अंत असत धाकला आणि त्याच्या बाईल एक बेंगळुरान दोघं इंजिनियर्स असतो बेंगळुरान तसं. मला एक खुशी सांगलं तर म्हणजे इतलं मी काय साधने करता हा खायला सुद्धा आणता मी जर आता यक्षगान रात होता प्रॅक्टिस जाणता मी घारा असत नाही येणता लेट होऊन माझ्या गव्हाच्या आणि माझ्या फोर्सेंच्या एक फुल सपोर्ट असलेल्या नित्याने खंडित मी एक अचिव्हमेंट करायला साध्य झालं की नंतर हव्यास संदे घरच्यांच्या खंडित अगदी प्रोत्साह आहे घरच्यांनी तू जाऊन घरी बैस कसाला नाही मस्त बायांच तसा प्रॉब्लेम होता तर घर सपोर्ट गावात नाही त्यांनी एक आशा असलं तरी बाहेर येऊले सपोर्ट बट त्या विषयांत मी एक मस्त भाग्यशाली असं सांगायला माझ्या गहू हेल्लसो असं करली तर मी आज दानता नको सांगेल अजून नाही तसं म्हणून लाईक कामच नाही आम्ही दावांच्या तसं काय एक त्यांच्या काय तर झालं तर हेल्प करतो त्याने कसाल तरी असलं तर तसं करतो पोशी हो तसंच तुला खुशी देणता नियम जातो असं फोर्शी सांगतो तसं मस्त तुमच्यात कॉलेजच्या काम असतात तो आता प्रिन्सिपाल म्हणताना मस्त जबाबदारी असता एकदा टाइमच करेक्ट होऊन घरी येवले म्हणण्या आणि उद्देश बघीन कॉलेज जावल्यावर लागता एक्झामचा टाइम असता नाहीतर कोणतरी कसाल तरी कार्यक्रमचा टाइम तुम्ही सगळ्या दिवस त्याच स्पेंड करावं लागतं तसल्या टाइम असं तुम्ही तुमच्या घराचं काम असत आणि त्याच्यावर हे हवी असत कसं होऊन जातात तसं ना आमच्या एक श्रद्धे एक आमच्या मनाच्या इच्छा हे असलं तर आम्हाला साध्य होतं मी पुरा घरचं काम करूनच सुद्धा आणता उद्देश जाणता ना घरी बदल कोण नाही मी आणि माझ्या गाव होता बाकी फोडशी असताना ते फोडशी आणि त्या प्रकार पुरा करूनच मी एक 8 वर्ष मी रेडी होता बघीन उठता आणि पुरा काम करून जाणता सांजे काय करून असं आणि बाहेर त्याच मी सांगितलं भजन आमच्या महिला मंडळाच्या मिटिंगा आमच्या भजन असता यक्षगान असता तसं पुरा म्हणजे मनसिद्धरे मार्ग असे कमी टाइम त्याच्यावर घरच्यांच्या प्रोत्साह असला थोड्या कामांत गहू मला हे केलं नाही त्याने तर जाऊनच्या नको सगळ्यांना काही आता आम्ही स्वामीजी काही येताना काही भजन चातुर्मास पुरं द्यायचं म्हणता. तुम्ही यक्षगान इतल्या करतासात इतल्या वर्षाला आहे तर तुम्हाला एक मस्त इष्ट झाल्या प्रसंग खेळलं आणि इष्ट झाल्या पात्र तुमच्या मस्त यक्षगान एक आता भीष्म विजयाने भीष्म केला माझं खुशीच्या पात्रात केलं हो मस्त 15 प्रसंग केला सुधार्ण मोक्षांनी सुधारणा केला त्या पात्रात ज्ञानशिष्ट झाला
आणि मी एक मेन माझ्या पुरुष पात्र जाल तरी मी एक स्त्रीवेश करला ना द्रौपदी प्रथम द्रौपदी केला त्या भारी खुशी झालं सगळ्यांचं द्रौपदीचे पात्र हो भारी खुशी झालं त्याच्या कृष्णाच्या एक कृष्ण संधान असद नाहीतर कृष्णार्जुन काळಗ ಅಂತ ಕೃಷ್ಣच्या पात्र माझ्या साधारण पूरंचं एक इष्टदल्ल पात्र आणि ताळमधलं ಕೆಲಸ सुमार कडेन ताळमधलं मस्त ಕೆಲಸ होय आमच्या बदलांच्या ಒಟ್ಟು बदल बायांच्या ಒಟ್ಟು जाऊन ಕೆಲಸ आम्ही अन्य समाजांच्या ಒಟ್ಟು त्यापर्यंत आमच्या एक समाजाच्या टीम असा आमच्या देवळाच्या एन्नोळ देवळाच्या टीम असा आम्ही तेव्हा ताळमधले ಕೆಲಸ मस्त सुमार ताळमधले ಕೆಲಸ आम्ही तसं यक्षगानंदे मस्त खर्च होता तसे त्या संदर्भात आम्ही ताळमधले आमच्या त्या मस्त काय मस्त जण अनुक मस्त त्यास खर्च वेशभूषणाचे खर्च असत ना हिम्मेळा मात्र तसं ताळमधले आम्ही करीत असं तुमच्या पात्र वैसल्य काही तरी यक्षगानाचे दक्कल तुणुक आमच्या प्रेक्षकांचं वीक्षकांचं दाखल होईना हे एक द्रौपदीच्या पात्र मस्त एक ಖುಷಿ झालं कृष्ण संधानंत ಕೃಷ್ಣ ಸಂಧಾನಸ್ದ ಅಂತ द्रौपदी वस्त्रापहरण आम्हाला अगेन्स ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಮೆಸ್ತ हवामान ಅಂತ वस्त्रापहरण होता त्या संदर्भात कृष्ण त्याला राखता अक्षयामर देऊन राखता जलतरी त्यानंतर धर्मरायाच्या बोलायकन कृष्ण दुर्योधन आपली संधानास दावले बाहेर सरता तरी त्याला म्हणणं असत ना कृष्णाले द्रौपदीला साथ देता येऊ लव्या त्याचे एक अभिप्राय विचारला ना त्यादा द्रौपदी ಅಂತ ಕೃಷ್ಣ ಸಂಧಾನಸ್ ದಾಯನ ಅಂತಲೇ द्रौपदी मन ಅಂತ तस कृष्णाचे गोटे ಅಂತ ना भीमसेन गावता तिकडे भीमसेन नंतर द्रौपदीले मस्त संदर्भ त्याच्या मानरक्षण केला भीमसेन तसं तेपील एक बोलांचे एक सन्निವೇಶ ಸ್ವಾಮಿ ಏನು ಮಾತು ಅಂತ ಆಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ ಅಂದು ಆ ತುಂಬಿದ ಸಭೆ ಅದನ್ನು ನೆನೆಯುವಾಗ ನನ್ನ ದೇಹವಿಡೀ ಕಂಪಿಸುತ್ತಾ ಇದೆ ಅಲ್ಲಿ ನೆರೆದಿದ್ದಂತಹ ಗುರು ಹಿರಿಯರು ಬುದ್ಧಿವಂತರು ವಿವೇಕಿಗಳು ಜ್ಞಾನಿಗಳು ಅಂತ ತುಂಬಿದ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಆ ದುರುಳ ದುಶ್ಯಾಸನ ನನ್ನ ಮುಡಿಗೆ ಕೈ ಇಕ್ಕಿ ನನ್ನನ್ನು ದರದರನೆ ರಾಜಸಭೆಗೆ ಎಳೆತಂದು ನನ್ನ ಸೆರಗಿಗೆ ಕೈ ಹಾಕಿ ನನ್ನ ಮಾನಹರಣಕ್ಕೆ ಮುಂದಾದಾಗ ನೀವೈವರು ಪಂಚವಲ್ಲಹಿ ನಾನು ನೀವೈವರು ಏನು ಮಾಡಿದ್ದೀರಿ ಸ್ವಾಮಿ ಏನು ಮಾಡಿದ್ದೀರಿ ನನ್ನ ಪ್ರಾಣ ರಕ್ಷಣೆಯನ್ನು ಮಾಡಿದವನು ಕೃಷ್ಣ ಈ ಜೀವವು ನಿನ್ನದೇ ಈ ದೇಹವು ನಿನ್ನದೇ ಈ ಮಾನವ ನಿನ್ನದೇ ಕಾಪಾಡು ಕೃಷ್ಣ ಎಂದು ಹೇಳಿದಾಗ ನನ್ನನ್ನು ಕಾಪಾಡಿದವನು ಆ ಶ್ರೀಹರಿ ಅಕ್ಷಯಾಮರನು ಇತ್ತು ಈ ದ್ರೌಪದಿಯ ಮಾನವನ್ನು ಕಾಪಾಡಿದವನು ಇರಲಿ ಬಿಡಿ ಆಗ ನೀವು ಮಾಡಿದಂತಹ ಪ್ರತಿಜ್ಞೆ ಎಂತಹ ಪ್ರತಿಜ್ಞೆಯನ್ನು ಮಾಡಿ ನೋಡುತ್ತಾವು ಹೇಳಿ ತುಂಬಿದ ಸಭೆಯಲ್ಲಿ ನೀವೇ ಮಹಾವೀರರು ಅನ್ನುವ ಹಾಗೆ ಎದ್ದು ನಿಂತು ದ್ರೌಪದಿ ಯಾವ ದುಶ್ಯಾಸನ ನಿನ್ನ ಮುಡಿಗೆ ಕೈ ಹಾಕಿ ನಿನ್ನ ಸೆರಗಿಗೆ ಕೈ ಇಕ್ಕಿ ನಿನ್ನನ್ನು ದರದರನೆ ರಾಜಸಭೆಗೆ ಎಳೆ ತಂದನು ಅಂತ ದುಶ್ಯಾಸನನ ಉದರವನ್ನು ಬಗೆಯುತ್ತೇನೆ ಆತನ ರಕ್ತವನ್ನು ಘಟಘಟನೆ ಕುಡಿಯುತ್ತೇನೆ ಆತನ ರಕ್ತವನ್ನು ನಿನ್ನ ಕೇಶಕ್ಕೆ ತೈಲವನ್ನಾಗಿ ಲೇಪಿಸುತ್ತೇನೆ ಆತನ ದಂತಪಂಕ್ತಿಯಿಂದ ನಿನ್ನ ಕೂದಲನ್ನು ಬಾಚುತ್ತೇನೆ ಆತನ ಕರುಳ ಬಳ್ಳಿಯನ್ನು ನಿನಗೆ ಹೂಮಾಲೆಯನ್ನಾಗಿ ಉಡಿಸುತ್ತೇನೆ ದ್ರೌಪದಿ ನಿನ್ನ ಮುಡಿಯನ್ನು ಕಟ್ಟುತ್ತೇನೆ ಎಂದು ಹೇಳಿದಂತ ಭೀಮಸೇನ ನೀವೇ ಅಲ್ವೇ ಸ್ವಾಮಿ ನೀವೇ ಅಲ್ವೇ ಹೀಗೇನು ಮಾತನಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ ಯಾವುದು ಬೇಡ ಅನ್ನುವ ಹಾಗೆ ಸನ್ಯಾಸತ್ವವನ್ನು ಸ್ವೀಕರಿಸಿದ ಹಾಗೆ ಆ ದುಷ್ಟ ಕೌರವನಲ್ಲಿ ಸಂಧಾನಕ್ಕೆ ಮನಸ್ಸು ಮಾಡುತ್ತಿದ್ದೀರಾ ಹಾಗಾದರೆ ಪಂಚವಲ್ಲವಿಯಾದಂತ ನಾನು ಏನು ಮಾಡಬೇಕು ಹೇಳಿ ಒಬ್ಬಳೇ ಪತಿಯಾದರೂ ಆ ಪತ್ನಿಯ ಮಾನರಕ್ಷಣೆಗೆ ಮುಂದಾಗುತ್ತಾನೆ ಅವಳ ಗಂಡ ನೀವೈವರು ಹೇದೆಗಳು ನಾಚಿಕೆ ಆಗುತ್ತದೆ ನನಗೆ ಪಂಚವಲ್ಲಭ್ಯ ಅನ್ನುವುದಕ್ಕೆ ನೀವೇನು ಮಾಡಬೇಕು ಗೊತ್ತೇ ಇನ್ನು ನೀವು ಪುರುಷ ವೇಷದಲ್ಲಿ ಇರುವುದಕ್ಕೆ ಯೋಗ್ಯರಲ್ಲ ಅರ್ಹರಲ್ಲ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ ಉಟ್ಟುಕೊಳ್ಳಿ ಸೀರೆಯನ್ನು ಕಟ್ಟುಕೊಳ್ಳಿ ಬಳೆಗಳನ್ನು ಇರೋ ನಿಮ್ಮ ಮುಖಕ್ಕೆ ಮೀಸೆ ಬೇರೆ ಕೇಳು ಬಾರಿಸಿಕೊಳ್ಳಿ ನಿಮ್ಮ ಮೀಸೆಯನ್ನು ನಾನೇ ಪುರುಷನಾಗುತ್ತೇನೆ ನಾನೇ ರಣಚಂಡಿ ಆಗುತ್ತೇನೆ ನಾನೇ ರಣಕಾಳಿ ಆಗುತ್ತೇನೆ ಕೊಡಿ ಅಪ್ಪಣೆ भारी एक चुकोटाचं पात्र तुमच्या तुम्ही त्या कितल्या मनोज्ञ होणं अभिनय केलसत म्हणून ह्यांत आमच्या प्रेक्षकाचं खंडित कळता ह्या तुमच्या यक्षगानाच्या हव्यासा यक्षगानात पुढे जाऊन मस्त साधने अनेको करा तुम्हाला समाजाच्या आणि अन्य समाजाचो प्रोत्साह पुढल्या दिवसाचं मस्त गावंदे आता तुम्ही कॉलेज आणतो एक प्रिन्सिपाल होणे तुम्ही सांगता मस्त जबाबदारी असता
तुमचे एक विद्यार्थी काय आसा ते तुमचे वटू कसे आसा कितें म्हणटाना एक कला विद्या अध्यापक म्हणताना त्यांचो एक प्रेरणे घालता. तुम्ही त्या कॉलेजीच्या पोर्शन्स तुम्ही कसे तयार करतात त्याचो एक कले शिकेंचे हा कसले तरी अवकाश दिलसात. हा आमच्या कॉलेजीत एक यक्षगान केंद्र आसा त्या तेंकुतीट आमच्या बडगुतीट यक्षगान तेंच्या थंय असं आधी तकात असलं तेंकुतीट यक्षगान तसं थंय एक तेंकुतीट चोंता तरी मी एक त्याच प्रेरणे मेस्त केल्सा आमच्या पोर्शन्स थंय झाडून तेनू एक खैलो तिट्टू खैलो बडगुतिट्टू माताड करून मी तेंकुतीट्टूंचो केल्सा जाल्यार तरी माझी आसक्ती आसा बडगुतीट्टूंत तसं फुडें गेल्लो आमी टीम केल्लो बडगुतीट्टू तसे ते पोर्शन्स मी आमचे स्टुडंट्स त्यांचं झाडून तुम्ही खैलो असा तुम्ही पात्र करला म्हणून तसं मस्त आता एक चेडू भागवतिका भायर तसा भागवतिका त्याला मी झाडून जावलं तू सांगा ना फ्री एक भागवतिकेचा क्लास होऊन तसा यक्षगान केंद्र कारकळते तसे त्याला झाडून तिने त्या भागवतिके करतसो ना त्या मला एक मस्त खुशी असा. आणि आमच्या थंय मी यक्षगान एकदा केंत पुरा आमच्या ओल्ड स्टुडंट्सान सेर्से ना आमचे एक सिल्वर जुबली जालं कॉलेजच्या त्या टायमर एक ತಂಡ करून मी त्यांत होते बदल टीचर्स कोण नाही ते आणि माझे स्टुडंट्स ಸೇರನ आम्ही एक सुधानो मोक्ष संघांचे एक यक्षगान बडगुतिट्टूच्या थंय कॉलेजांत मी शिक्षक बदल स्टुडंट मी संदर माझे स्टुडंट्स बारी एक फ्रेंडली होऊन असता केद्दो त्यांच्या चूक असलं तर मी सांगताच ते कैलो डिसिप्लिनच्या मी केद्दो सांगला नो कॉम्प्रोमाइज विथ डिसिप्लिन शिस्तचे ಬಗ್ಗೆ मात्र कॉम्प्रोमाइज नाही तरी तसेच प्रीती द्यायचो मी त्यांचं नंतर त्याने एक चेडू आमचं कॉलेज असं त्याने त्याच्या अम्मा बाबा झाडताना सांगतो होतो बोगुला तसं आमच्याच पोषणाच्या मला झील धोगा जाल्यार तरी मला चेडू सांगता मस्त इष्ट त्यावर मला चेडवांच्या कॉलेज तिचे एक काम करून एक अवकाश गावला भारी एक खुशी माले तसं. तुम्ही आता कॉलेजींत बदल कसले ऍक्टिव्हिटीज तुमच्या एक नेतृत्व करतात आता प्रिन्सिपाल असताना तुमच्याच नेतृत्व असता घ्यायचो बदल खैल पूरा ऍक्टिव्हिटीज आम्ही ह्या करला वाटतं डेव्हलप लागता एक बदल असोसिएशन्स असता वेलफेअर स्टुडंट वेलफेअर असता ललित कला संघ साहित्य संघ NSS स्पोर्ट्स मेगे महिला सबलीकरण विमेन एम्पॉवरमेंट सेल्लण तसं पूरांतू नाना विधाचे कार्यक्रम आणि जागृती मेनली त्यांचे एक स्वच्छतेच्या ಬಗ್ಗೆ जागृती हवंच लागतं. आम्ही आता बघता महिला कॉलेज स्वच्छतेच्या ಬಗ್ಗೆ आरोग्याच्या ಬಗ್ಗೆ आरोग्य काळजी असं प्रोग्राम असं मस्त एक ओतते ಅಂತ तर मी केद्दो स्टुडंट सांगायच्या खैवो तुम्ही एक केअर बघा त्या कवळून हडून डस्टबिन ಅಂತ घाला कोणी घालून असेल तर तुम्ही आमच्या कॅम्पसला असलेलं घालून काढून हडलं हडण त्या एक मी त्यांचं स्टुडंट्स तरी असले तरी मी एक टेम्पल ते एक काम करतच. समाजाच्या ಬಗ್ಗೆ आम्ही एक दृष्टिकोन घातला तर आमच्या समाजाचे चेडवा बदल विषय पुढे जाऊन थोडे पार्टिसिपेट करून उण्या म्हणून माझ्यान त्या ಬಗ್ಗೆ तुम्ही काय सांगता. खंडित होय सांगता त्या बदल कारण असतात त्या असं त्यांच्या फॅमिली बॅकग्राऊंड असं त्यानंतर त्यांनी बेळायला एक वातावरण सांगता तरी मन नसलं तर खेळलो साधने केलं खंडित साध्य असं की नंतर आम्ही तुम्ही एक्झाम्पल असतात संतर की तुम्ही काय थोरले श्रीमंत कुटुंबाचे नाही तुम्ही तसं असताना त्यास बडतನ खंडित अड्डी नाही बडतನ साधनेस बडतನ खंडित अड्डी नाही तरी आम्हाला एक मन हवंय हैलो असं करल्यावण्याचं मन हवंय आणि बहुशक ಕೆಲವೊಂದು त्यांच्या कुटुंब परिसर असा ना आणि कोणतरी आम्ही पुढे गेलो तर काहीतरी सांगतो हा असं की नंतर केलं सांगतले वाचतो आम्ही बघता आम्ही केमस्त अनुभव दांटवा नाही आम्ही त्या पुरांच्या मन कसं असत नाही आम्ही केअर करून नको दांता तसं तरी ಕೆಲವೊಂದು ಹಿಂಜರಿಕೆ ಅಷ್ಟೇ आम्ही गेलो तर काहीतरी सांगतो का ಕೆಲವೊಂದು बोलायला एक नमुने ಅಂತ ಕೆಲವೊಂದು पुढे जाऊन बोललं तर काहीतरी सांगतो आणि होतो असं पुरा असतं त्यांच्या मनात पण त्या हिंजरिकेसून बाहेर खंडित बाहेर त्या हिंजरिके आणि तसं असल्या तर नाही गो तुम्ही पुढे राहावा घरचे सपोर्ट कसं घरच्यांचे सपोर्ट असा तुमच्या यक्षगान मंडळींत लहान चेडो असं कॉलेज जाणतेली त्यान कॉलेज जाणतेलीच असेल ऍक्च्युअली मस्त जन आता वरड झालं त्यांचं बट झालं तरी त्यांनी सोडत असं एक काय तर आमच्या वर्षांचे त्यांचे एक प्रीती विश्वास अभिमान हो त्या असले मी त्यांनी सोडतोच नाही तर वरड झालं तुला किती आणि सांगत दिसलं बेंगळूरसून येऊन आता आमचे त्यांत असली फोर्सी वरड झालं तरी आता त्यांनी बेंगळूरसून येऊन आणि लाईक करतस त्या खुशी असा लाईक त्यांचे कदाचित प्रतिभे असताना ते अवकाश घाल तर त्यांनी ते एक अनावरण करून मस्त लाईक खुशी म्हणता. आता हे
तुमच्या ह्या हव्यास बदल काहीतरी हव्यास सांग तुमच्या मला एक ಗಾರ್ಡನಿಂಗ್ ಗಾರ್ಡನಿಂಗ್ ಭಾರಿ ಖುಷಿ ಮಾಲೆ ಮಾಸಂಸಾರಣ ನೂರು 175 पॉट्स घार माझ्या कुंड ಅಂತ तर आम्हाला पावड दकला एक 10 सेन्सच्या पावड त्यान घार बांधताना असल्या मी गार्डनिंग करता मेंटेन करता सा बट ते आता थोडं आमच्या घार रिपेरी म्हणतात त्या थोड्या ह्या ओन असा बट मला मस्त इष्ट देऊन राहील टाइमपास लायक म्हणता फ्री अंतर त्याच्या झाडांचे ಒಟ್ಟು झाडाचे ಒಟ್ಟು बोलांचे ते एक हव्यास आणि मल्लिगे थोड्या तुमच्याला एकदा विचारले नाही मल्लिगेच गीता काय घालतात तसे माझे एक 7-8 मल्लिगेची झाडं असं तर माले कृषी म्हणता मी लावलाय त्या बघताना झाड परिमळ ते कृषी घार एकदा गार्डन बघले तरी अगदी एवढ्या की म्हणताना गार्डनच्या हव्यास असेल म्हणताना माले मस्त खुशी माल खुशी ते आता पुढल्या तुमच्या योजने काय यक्षगानाच्या एक ह्यांत कसल्या नवनवीन काहीतरी बदलावणे हडलाव्या काहीतरी काहीतरी योजने घालून घेऊनच्या काहीतरी असा यक्षगान बदलावणे तर मस्त बदलावणे करले होणे आम्ही करले होणे ते एक ट्रेडिशनल कले असतात सांप्रदायिक कले त्याच मिगे पुढे पुढे होरांचे सत येऊ लागेल त्यास माझे एक त्या तर आम्ही किती पुढे होरला इथं आता गोत नाही आम्हाला दल्लेला आणि हरवलं आता काय यंगस्टर्स त्यांनी येऊ त्यास आता यंगस्टर्सांचं खुशी असा यक्षगानाच्या ಬಗ್ಗೆ ಖುಷಿ असा नाही यक्षगानाच्या ಬಗ್ಗೆ आजकाल थोडा आसक्ती असा तसं पुढे होरांच्या खंडित्व असा आणि पाळामधल्याच्या टीम त्या एक पुढे होरांच्या तसं झालं आम्हाला किती म्हणता देवान शक्ती देवलं आम्हाला त्या मेहिन्या शक्ती देवला आरोग्य देवलं अग्ग्यांच्या सहकार गुरु हिरियांच्या अग्गे समाज सहकार असं पुरं असलं तर खंडित एक खैल कलेसो त्या गॅसचं आनंद तर त्या कले पुढे येऊ साध्य होता तुम्ही त्या यक्षगानाचं हिम्मेळा अग्गे तुम्ही हिम्मेळा आम्ही ना बाहेरस नडूनच्या त्याच मस्त खर्च होता त्याचपुरा वेशभूषण बाहेरसून त्याचपुरा मस्त काय एक यक्षगान करून तर उन्हाच्या उन्हे 25 महत्व गेल्या तर यक्षगानाच्या वेशभूषण हिम्मेळाचं महत्व होय त्या 1-2 क्लास आम्ही मस्त प्रॅक्टिस घेऊनच्या नाही आता एक नाही तर 2 क्लास मास्टर एक क्लासेस एक सुद्धा तुम्ही कोणा पिलं यक्षगान शिकले कोणी आम्हाला यक्षगान शिकेल मस्त मास्टरने शिकेन त्याने तर आम्हाला प्रथमतः होऊन शिकेले आमच्या समाजाचे गुळमे नारायण प्रभू भारी एक लायकन एक ಹೆಜ್ಜೆ शिकेल अंतर आम्ही आज काहीतरी थोड्या यक्षगान काहीतरी लाईक करता म्हणाल तर खंडित कारण ते गुळमे नारायण प्रभू तर प्रथम होऊन आम्हाला ಹೆಜ್ಜೆ शिकेल आम्हाला काही गोत नाही त्या टाइमर त्यांनी शिकेल त्यापर्यंत चेरकाडी मंजुनाथ नाईक म्हणून चेरकाडीचे त्यांनी थोडं शिकलं त्यापर्यंत के.जे. कृष्ण संघान त्यापर्यंत तसे आम्ही चेंज करीत तसं आता केशवाचार्य नीलावर केशवाचार्य आमचे गुरु आणि होय भागवत गुरु आणि भागवत तसे अजून सर्व असे तसं ते तुमचं प्रॅक्टिस असं तर खाली एक बोलांच्या बरोबर प्रॅक्टिस नाही ना आम्हीच बोलांच्या आम्हीच ह्या करून थोड्या आम्हीच थोडं डायरेक्शन देन तर मी थोडं असं करा बोलांच्या थोड्या आम्ही करता आणि नृत्य पार्ट आमच्या माशू शिकेन आम्हाला त्या प्रकारे आम्ही करीत जाणता तुमच्या ह्या एक हवी असा दत्ती जीवन होईल प्रवृत्ती होईल दोनांतो मस्त सन्मान तुम्ही एद्दल सांगला NSS अवॉर्ड गोला तसंच बदल अवॉर्ड हा सन्मान अग्गे दल्ला सलपिरे खैल अग्गे अवॉर्ड सुमार मला कडे सन्मान दल्स त्याप्र पण तर मस्त कडे दल्सा त्या कासरगोड चिन्ह तेने असताना एक मला कोंकणी रत्नावळाने त्या एक प्रशस्ती दिली त्याने मी त्यानंतर यक्षगान गेले ते पुरं सन्मान करतातच एक कांतावर एक ते एक भारी एक नाव गेलं कारकळांत कांतावर कन्नड संघाणं ते एक मला यक्षगानाच्या ह्यांत त्यांनी सन्मान केलं आणि देवळा आमच्या देवळा ಬಂಟಕಲ್ देवळा मोगेरू मोंतीमारू बेंगलुरू मुंबई पुराकडे गेलं ते एक त्याने एक ऑनर करतातच आम्हाला मस्त खुशी आम्हाला निजवून सांग कला एक आम्हाला समजा एक साधन एक अवकाश देऊनचे आम्हाला देऊनचे गौरव त्यानं म्हणजे यक्षगानात एकल्याच खंडित एकल्यासून साध्य चाललं साधन एक टीम वर्क त्या पुराणी ಒಟ್ಟು असं नाही एक हात संदर 5 मुष्टी घट्ट असेल तर मात्र अग्नी लायक असलं तर सांग ಒಟ್ಟು असलं तर तसं यक्षगान आमच्या टीम लायक असं अग्नी लायक असं तर तसं लायक नाव असं तसं तुम्ही यक्षगान एक प्रसंग तुम्ही काहीतरी खेळतात त्यात काहीतरी कुंदू करते नाहीतर काहीतरी चुकूट आहे त्याच्या ಬಗ್ಗೆ तुम्ही चर्चा करतात मंडळी करता म्हणजे
ಯಾಕಂದ್ರೆ ಆಮೇಲೆ ಸ್ಯಾಟಿಸ್ಫ್ಯಾಕ್ಷನ್ ಇಟ್ಲೆ ಗಾವತ್ ಆಮೇಲೆ ಕೆಲ ಪಾತ್ರ ಅಂದ್ರೆ ಜನಸ್ ಖುಷಿ ಅಂತ त्याबद्दल प्रश्न आहे लाईक नातलाय लाईक बोलला बट काय चूक जसं आम्हाला कळा नसतं या कळतं आम्हाला हो ह्या चूक झालं नाही ह्या चूक झालं नाही कळतं मी नेक्स्ट टाइम आम्ही ते एक इम्प्रूव्ह करून होय सम करून घेतो काही बोलांचं मी असं बोल केलं की मी सांगाल बोलताना ಕೆಲವು ಶಬ್ದ ಭಾರಿ ಕಷ್ಟ ಅಂತ ಯಕ್ಷಗಾನ आणि यक्षगानाचे शब्द असाच बोलतात शब्द आम्ही आता घरामच्या भाषा बोलता कोंकणी भाषा कॉलेजन गेल तर आम्ही कन्नड इंग्लिश बोलता क्लास आम्ही इंग्लिशच बोलायच्या यक्षगान ಅಂತ सांगतात तेव्हा कन्नड संतर कसले शब्द तसलेच शब्द घालून बोललो ना यक्षगान त्याचा यक्षगानाच्या निमित्ताने मी बोलांच्या शैली मस्त इम्प्रूव्ह झालं माझ्या भाषा शैली भाषाचे एक त्याचं आम्हाला साहित्य थोडं मी मस्त त्याचे एक साहित्यास महत्व देता त्याहून शैली थोडं मस्त यक्षगानात अभिवृद्धी होली चान्सेस आमचे देऊन तर यक्षगान म्हणूनच्या गंडू कले म्हणून करावळीय गंडू कले म्हणूनच नाव पावलेस आजकाल गंडू कले जाऊन सर्वच जणांचे कले झालसा की म्हणतात फोडशो त्यांचा बायावर त्यांचं चुकोट पळगल्ली मस्त जण साध भागवत घेऊ आता आमच्यात काव्यश्री आजेरू भागवत घेत मस्त नाव पावले तसं मस्त जण आज यक्षगानांत नाव पावलेस यक्षगानात त्यांचं यशस्वी झालस तुमचे थोडे फोटोस घालतात ते खेळाच्या म्हणून एक आमच्या जणांचं सांगतात सुदर्शन विजयाच्या मी ह्यांत विष्णू आणि त्या लक्ष्मी त्या माझ्या स्टुडंटच आमच्याच माझे स्टुडंट आमच्या कॉलेजांत त्या बेस्ट NSS वॉलंटियर अवॉर्ड घेतला ಅಂತ शेडू ह्या परांच्या मी ಬೆಂಗಳೂರಂತ कृष्णार्जुन काळाಗ केला त्यानं माझे कृष्ण अर्जुन करताला रक्षा संगान त्या वर्डोन बेंगळूर असा तरी त्या ಎಂತ यक्षगान होय ह्या आम्ही मुंबईत केला सुधान्व मोक्ष मी त्यान सुधान्व आणि त्या माझ्या अण्णाच्या सून त्या प्रभावती होऊन तिनं केलं त्या ह्या सुदर्शन विजयाच्या आहेत बदलकडेन केला आमच्या भजना मंडळी भजन होय राम मंदिर ಅಂತ आम्ही भजन केलं बदल कडेन भजन करता ह्या माझ्या कॉलेजचे NSS झाडं लावूनचे NSSच्या कार्यक्रमात झाडं लावूनचे एक कार्यक्रम आमच्या भजन मंडळ आम्ही स्वामीजींच्या चातुर्मास आम्ही सागर अंत थंय गेला तसं तिंचे एक फोटो आहे भजन असतो तुम्ही दूर दूर जाणता आम्ही पुरा दूर जाऊन भजन करता आमच्या महिला मंडळी ह्या कोंकणी उत्सव आला कारकळांत त्यात आमच्या महिला मंडळी भाग घेतल्यानंतर ह्याच्याच चेडू आमच्याच RSB चेडू त्याच यक्षगानांत असं सांगलं नाही माझे स्टुडंट NSS ಅಂದ್ರೆ ಸ್ಟೇಟ್ ಆರ್ಟಿಸ್ಟ್ ಅಂತ ಆಕ್ಚುಲಿ ನ್ಯಾಷನಲ್ ಲೆವೆಲ್ सिलेक्ट झालाय बट कोरोना टाइम झाला मी ते स्टेटस ऐकलंय तसं माझ्या स्टुडंट कॉलेजांत मी आणि माझ्या लेक्चरर आम्ही दोघं NSS कॅम्प ಅಂತ ಕೂರ್ಗಿಸ್ ड्रेस घालून डान्स केला आम्ही आम्हाला सन्मान दिला दरवाजे ಅಂತ एक आम्ही ताळमधले कार्यक्रम थैदिल बारी लाईक दांते त्या सत्यसाई ಅಂತ ताई मला सन्मान केलाय आम्हाला कांतावರ कन्नड संघ ते आमच्या यक्षगान होते द्रौपदी प्रताप केंत आम्ही ते मला सन्मान केलं त्याने हे आमच्या देवळा एन्नोळे देवळा ಅಂತ ते एक ऑनर केला नंतर त्या ह्या शिक्षक दिनाचರಣೆ नाही त्या शिक्षक दिनाचರಣೆ नाही ते आमच्या हॉल शिवानंद सरची हॉल म्हणते ना त्याच थोड्या आमच्या दल्ले साधने केलं असं त्यांनी ते एक ऑनर केलं ह्यात ಮೊಗೇರು ದೇವಳ ಅಂತ सन्मान झाला सुधान्व मोक्षचे हंत सुधान्व केलं मी ಮೊಗೇರು देवळा तुम्ही यक्षगान हव्यास मुख्य यक्षगान तुमचे ह्या हव्यासांत मस्त साधने केलसत अनेको मस्त साधने करा पुढल्या दिवसात तुमच्या प्रेरणे घेऊन तुम्हा पिलसून एक इन्स्पिरेशन घेऊन आमचे अनेको चॅडवा की म्हणतात झिलांचं मस्त अवकाश असता चॅडवांचं एक चुकोट यक्षगानांत पुढे जायसारखं तुमच्या नेतृत्वावर होऊन दे आणि तुमच्या ह्या एक यक्षगान मंडळी काय असा मस्त नाव पावन दे देश विदेशांत देशांत आता सुमारटी घ्यायचं देश विदेशांत तुमच्या यक्षगान मंडळी अनेक कला प्रदर्शन देऊन मस्त जनप्रिय होऊन दे म्हणून आशा करता ह्या एक संदर्भावर तुम्ही ह्या एक स्टुडिओस येऊन आमच्या जणांचं तुमच्या शिक्षण असले प्रिय व्यक्तिजीवन असले प्रवृत्ती असले प्रिय पुराच्या विषयी सांगलं जातं त्यांचं तुमचे परिचय करून स्वपरिचय करून दिलं जातं ह्या एक विश्व कोंकणी केंद्र
मंगळूरू तसंच लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओ यूट्यूब चॅनेलान अड्यांच्या परहून आणि आमच्या समस्त कोंकणी बांधवांच्या परहून तुम्हाला धन्यवाद सांगता. मला अजून सर एक अवकाश माझे एक काही प्रतिभे असा थोडे ते एक तुम्ही गुर्तिसेन इतला वेळ माझोट तुमचे एक अमूल्य समय मला मीसलावून ठेवलं असत गीतका तुम्हाला मी धन्यवाद करता. तसंच ह्या एक ही तेवढं मला एक अवकाश करून दिला. विश्व कोंकणी केंद्र मंगळूर यांच्या सगळ्या पदाधिकारींचा आणि टीम असं गौरवपूर्वक वंदने करतात. तसंच एक यूट्यूब चॅनल असा सगळ्यांचं इथं काय काम करीत असतो तो टेक्निकल स्टाफ होणं त्यांचं माझ्या गौरवपूर्वक वंदने. धन्यवाद.